रो हाईड करणे. वर्कशीटमधील महत्त्वाच्या रोज इतरांना दिसू नये यासाठी सदर रोज आपण लपवून ठेवू शकतो. त्यासाठी रोज सिलेक्ट करून होम टॅबमधील सेल्स ग्रुपमधील फॉर्मॅट डाऊन ॲरो बटनवर क्लिक करा. खाली आलेल्या लिस्टमधून हाईड अँड अनहाईड बटनवर माऊस पॉइंटर नेताच आणखी एक लिस्ट ओपन होते. त्यातील हाईड रोज बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास रोज हाईड झालेले दिसत आहेत. त्याचप्रमाणे कॉलम हाईड करण्यासाठी कॉलम सिलेक्ट करून लिस्टमधील हाईड कॉलम्स बटनवर क्लिक करा. अशाच प्रकारे एखादे वर्कशीट हाईड करण्यासाठी सदर वर्कशीट सिलेक्ट करा आणि लिस्टमधील हाईड शीट बटनवर क्लिक करा. हाईड केलेले वर्कशीट अनहाईड करण्यासाठी लिस्टमधील अनहाईड शीट्स बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर अनहाईड डायलॉग बॉक्स ओपन होतो, ज्यामध्ये आपण हाईड केलेल्या शीट्सचे नाव दिसते. त्यातील आवश्यक शीट सिलेक्ट करा आणि ओके बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर आपणास सदर शीट अनहाईड झालेली दिसत आहे. हाईड केलेले रो अनहाईड करण्यासाठी सदर रोजच्या वरचा आणि खालचा रो सिलेक्ट करा आणि लिस्टमधील अनहाईड रोज बटनवर क्लिक करा. हाईड केलेले कॉलम अनहाईड करण्यासाठी सदर कॉलमच्या डावीकडचा आणि उजवीकडचा कॉलम सिलेक्ट करा आणि लिस्टमधील अनहाईड कॉलम्स बटनवर क्लिक करा.